नाईल नदी. जगातील सर्वात लांब नद्यांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकाची नदी आहे नाईल नदी. ही नदी आफ्रिका खंडातील प्रमुख नदी आहे. सुमारे 6,650 किलोमीटर अर्थात 4,160 मैल इतकी लांब असलेल्या नाईल नदीला जगातील सर्वात लांब नदी मानण्यात येते. या नदीचा सरासरी प्रवाह अस्वान शहराशेजारी 2,830 घनमीटर पर सेकंद अर्थात 1,00,000 घनफूट पर सेकंद एवढा आहे. तर कैरो शहराशेजारी 1,400 घनमीटर पर सेकंद अर्थात 49,000 घनफूट पर सेकंद एवढा प्रवाह आहे. या नदीच्या उगमस्थानाची समुद्रसपाटीपासूनची उंची सुमारे 2,000 मीटर अर्थात 6,600 फूट एवढी आहे. पांढरी नाईल आणि निळी नाईल या नाईल नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. पांढऱ्या नाईल नदीचा उगम व्हिक्टोरिया सरोवरामध्ये होतो तर निळ्या नाईल नदीचा उगम इथिओपियामधील ताना सरोवरामध्ये होतो. या दोन नद्यांचा संगम सुदानमधील खार्टूम शहराजवळ होतो आणि पुढील प्रवाहाला नाईल नदी असे संबोधले जाते. साधारणपणे उत्तरेकडे वाटचाल करून नाईल नदी भूमध्य समुद्राला जाऊन मिळते. ही नदी अल कनातील अल खैरिया या शहराशेजारी 2 शाखांमध्ये विभक्त होऊन त्यातील एक नाईल तर दुसरी डेमियटा अशा 2 शाखा वाहतात. नाईल ही राशीद शहराशेजारी समुद्रास मिळते आणि दुसरी डेमियटा शहराशेजारी समुद्रास मिळते. या नदीवरील सर्वात मोठे धरण अस्वान हे आहे. यावर 2100 मेगावॅट इतकी वीज निर्मिती केली जाते. हे जगातील सर्वात जास्त पाणीसाठा असलेले 3ऱ्या क्रमांकाचे धरण आहे. या धरणाचा पाणीसाठा 4,660.92 TMC इतका आहे. हे धरण 1960 ते 1970 दरम्यान बांधण्यात आले. नाईल नदीचे पाणलोट क्षेत्र सुमारे 34 लाख वर्ग किलोमीटर एवढे असून ती इथिओपिया, सुदान, इजिप्त, युगांडा, काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक व टांझानिया या 6 देशातून वाहते. उत्तर आफ्रिकातील सुदान व इजिप्त देशांमध्ये नाईल जवळजवळ पूर्णपणे वाळवंटामधून वाहते. ऐतिहासिक काळापासून इजिप्तमधील जीवन संपूर्णपणे नाईल नदीवर अवलंबून आहे. इजिप्तमधील शहरे आणि गावे प्रामुख्याने नाईल नदीच्या काठावर वसलेली आहेत. याशिवाय इजिप्तच्या संस्कृतीमध्ये नाईल नदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रसिको, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ आपणापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.